হুম?
Etre. Close look at it.
જેજો લાગે માગન મોગળ જેજો લાગે માગન મોગળ ઈવાન સાઈવા સોરોય પીડા જેજો લાગે માગન મોગળ एकलो हा सांगायचा असतो गोडी सांगायचा असतो ते
मासे गणेश मासे राईट आहे पुरा भाईयोंद्वारे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या वेळार मेन सर्वात आमेन आमचा आधीच वाडा राजा जम कांदी आणि आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमचेर पथकां बघूस आणि आमकां ताण्या पडून नाका आपूण वायटांतले आमकां निवाड भाईयोंद्वारे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनांच्या वेळार मेन सदा सदा आमचा आधीच वाडा राजा जम कांदी आणि आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमचेर पथकां बघूस आणि आमकां ताण्या पडून नाका आपूण वायटांतले आमकां निवाड भाईयोंद्वारे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनांच्या वेळार मेन आमचा आधीच वाडा राजा जम कांदी आणि आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमचेर पथकां बघूस आणि आमकां ताण्या पडून नाका आपूण वायटांतले आमकां निवाड भाईयोंद्वारे देवाचे माये आमच्या मनांच्या वेळार मेन तुझी कशी स्वर्गात आता तुझी संसारांचा आमचा तुझी आमची पथकां बघूस भाईयोंद्वारे देवाचे माये आमच्या मनाच्या वेळार मेन